नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक SP तुपे सर. माय ॲम्बिशन्स या डिजिटल एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. आपण आज बुद्धिमापनामधला अतिशय महत्त्वाचा घटक जो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी इंट्रोड्यूस केला होता, बैठक व्यवस्था, तर त्याच्यातला पहिला व्हिडिओ आपण अपलोड केला होता, पार्ट 1 बैठक व्यवस्थेचा. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो त्यातला पार्ट 2 आहे. म्हणजे बैठक व्यवस्था हा जो महत्त्वाचा घटक आहे. बैठक व्यवस्था पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की बैठक व्यवस्थेचे एकूण 2 प्रकार पडतात. हे मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं होतं. आणि एक प्रकार आहे तो बंदिस्त बैठक व्यवस्था. म्हणजे बंदिस्त जागेमध्ये जी काही बैठक व्यवस्था केली जाते, मग त्याच्यामध्ये वर्तुळाकार असेल, त्रिकोणाकृती असेल, पंचकोणाकृती असेल, चौकोनाकृती असेल, अशा पद्धतीनं बंदिस्त जागेमध्ये जेव्हा बैठक व्यवस्था केली जाते त्यावेळेला त्यांच्या दिशा कशा ओळखायच्या, त्यामध्ये पुन्हा किती प्रकार त्याचे पडतात. म्हणजेच जर समजा वर्तुळाकार बैठक व्यवस्था असेल तर मग त्या बसणाऱ्यांचं जे तोंड आहे ते केंद्राकडे आहे की त्यांची पाठ केंद्राकडे आहे की तोंड केंद्राकडे आहे, तर हे आपण सगळं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ज्या माझ्या विद्यार्थी बांधवांनी पाठीमागचा व्हिडिओ म्हणजे या बैठक व्यवस्थेचा पार्ट 1 जर पाहिला नसेल तर तो तुम्ही पहिला पाहून घ्या. आणि मग आजचा जो आपण पार्ट पाहतोय तर त्याच्यामध्ये आपण खुल्या मैदानातील बैठक व्यवस्था कशी असते, खुल्या मैदानामध्ये म्हणजे मोकळ्या जागेतील बैठक व्यवस्था, म्हणजे आजचं जे सेशन आपण पाहतोय हे आहे खुल्या जागेतील बैठक व्यवस्था. खुली जागा म्हणजेच खुल्या जागेतील किंवा मैदानातील, हेच आपण रांगेमध्ये बसणार आहेत मुलं. आता मोकळ्या मैदानामध्ये जी काही बैठक व्यवस्था केली जाते तर त्याच्यामध्ये कसे प्रश्न येतात, त्याचा एक नंबरचा प्रश्नही आपल्याला पाहायचा आहे. आणि त्याचा मूळ कन्सेप्ट काय आहे, म्हणजे प्रत्येक घटकाचा जर तुम्हाला कन्सेप्ट समजला, तुम्हाला जर बेसिक समजलं तर 100% त्या घटकावरती काही जरी प्रश्न विचारला तरी आपला प्रश्न 100% बरोबर येणार म्हणजे येणारच, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. पण त्यासाठी तुम्ही बेसिक ज्या संकल्पना आहेत ना ह्या व्यवस्थित करून घेतल्या पाहिजेत. तर आता ह्या खुल्या जागेमध्ये जी काही बैठक व्यवस्था केली जाते याचे 2 प्रकार पडतात. ही रांगेतील बैठक व्यवस्था आहे. आता मी तुम्हाला बेसिक त्याचं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. पेन आणि वही घेऊन तुम्ही बसलाच असाल तर तुम्ही फार तर तसं नोट करून ठेवा की डावीकडं आणि उजवीकडं कसं ओळखायचं, ह्या खुल्या जागेमध्ये किती प्रकारे बसवता येतं, किंवा माणसं बसतात किंवा व्यक्ती असतील, वस्तू ठेवल्या असतील, काही असेल. परंतु ही जी व्यवस्था आहे ही खुल्या जागेतली आहे. तर समजा ही जर खुल्या जागेमध्ये अशी आपण एक रांग आहे ही. आता या रांगेमध्ये मी या ठिकाणी A बसवलाय, इथं समजा मी B आहे, इथं C आहे आणि इथं D आहे. तर हा कन्सेप्ट शिकण्यासाठी बघा, आता समजून घ्या व्यवस्थितपणे. तर इथं 2 प्रकार पडतात. म्हणजे आता त्या बसणाऱ्यांची तोंड कोणत्या दिशेला, हा महत्त्वाचा मुद्दा आहे ना, तोंड कोणत्या दिशेला. तर यामध्ये खुल्या जागेमध्ये 2च दिशेला तोंड असू शकतं, एक तर उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे. लक्षात घ्या. मग आता जर ह्यांचं तोंड उत्तरेकडे असेल, उत्तरेकडे म्हणतोय मी, उत्तर दिशा आपल्याला कुठं आहे ते माहीत आहे. तर उत्तर दिशा अशी वरती आपण नकाशामध्ये पाहतो, म्हणजे इथं O आहे, त्याची विरुद्ध दिशा दक्षिण आहे, इथं पूर्व आहे आणि इथं पश्चिम, अशा दिशा असतात. मग जर ह्यांची तोंड जर उत्तरेकडे असतील तर ते असं वरती तोंड असेल. मी इथं बाणानं दाखवतो. म्हणजे ह्या ज्या बाणाच्या दिशा दिसतात ना तुम्हाला, तर ही आहेत त्यांच्या तोंडाच्या दिशा आहेत. म्हणजे हे जे A, B, C आणि D हे चौघं बसलेले आहेत खुल्या जागेमध्ये, खुल्या रांगेमध्ये बसल्या, तर ह्यांची तोंड उत्तरेकडे आहेत. आणि मग ज्यावेळेला यांची तोंड उत्तरेकडे असतील त्यावेळेला ही जी बाजू आहे म्हणजे ही उजवी बाजू आहे आणि ही बाजू आहे ती डावी बाजू आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे की बाबा रे, ह्या B ला जर विचारलं की C तुझ्या कुठे बसलाय, कोणत्या दिशेला बसलाय, तर B सांगेल की C हा माझ्या उजवीकडे बसलाय. लक्षात घ्या, मी ते विधान लिहितोय. म्हणजे C हा काय झाले, C हा Bच्या, C हा म्हणजे हा C ह्या Bच्या कुठं बसलाय, उजवीकडे. ही उजवी, आपण स्वतः तिथं बसलोय असं जरी आपण कन्सिडर केलं. मी तुम्हाला बैठक व्यवस्थेच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण क्लिअर केलं होतं की तुम्ही दिशा लक्षात घेण्यासाठी आपण स्वतःला तिथं ॲज्युम करा. समजा की मी तिथं स्वतः आहे आणि तिथून माझी ओळ चालू झाली. मग आता माझं तोंड उत्तरेकडे आहे, मग माझी उजवी बाजू ही आहे ना, नाही का. मग आता इथं C हा Bच्या, बघा C हा Bच्या कुठं आहे, तर उजवीकडे आहे. कसा आहे, उजवीकडे आहे. पण B हा Cच्या, B हा Cच्या कुठं आहे, तर तो डावीकडे आहे. म्हणजे B हा B आहे, दिसतोय ना B,
तर बी हा ह्या सीच्या डाव्या बाजूला आहे, म्हणजे इकडची डावी आहे तिकडची उजवी आहे, हे लक्षात घ्या. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला प्रश्नामध्ये माहिती दिलेली असते आणि त्या माहितीनुसार आपल्याला ढोबळमानानं आकृती काढावी लागते आणि मग तो आपल्याला प्रश्न व्यवस्थित आणि बिनचूक सोडवता येतो. लक्षात घ्या. म्हणजे जर उत्तरेकडे तोंड असतील तर हा सीन आहे. आता हाच सीन जर हीच तोंड, आता मी इथंच दुसरी आकृती तुमच्या समोर ठेवतोय. आता समजा ही अशी ओळ आहे. आता इथं या ठिकाणी ए बसलाय, इथं घेतो मी, इथं ए आहे, इथं बी आहे, इथं सी आहे. किती माणसं बसलेली असतील आपल्याला त्याच्याशी काही देणे घेणे नाही आहे. प्रश्नामध्ये किती व्यक्ती असतील, किती मुलं असतील, काही असेल, किती जण असतात ते प्रश्नात नोटिंग केलेलं असतं. कोण कसा बसलाय, याच्या स्थित्या कशा आहेत हे सगळं प्रश्नामध्ये सांगितलं जातं. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला क्लिअर केलं होतं की असे प्रश्न व्यवस्थित समजेपर्यंत वाचायचे. अहो हाच प्रश्न नव्हे, याच घटकातला प्रश्न नव्हे, कुठल्याही घटकातला प्रश्न असला गणिताचा तर तो व्यवस्थित वाचायचा, समजून घ्यायचा. काय दिलंय आणि काय विचारलंय हे समजल्याशिवाय तो प्रश्न सोडवता येत नसतो, हे लक्षात ठेवा. मग आता जर यांची तोंड उत्तरेकडे नसून दक्षिणेकडे असतील तर, म्हणजे इथं दोनच प्रकारे तोंड असू शकतं. आता यांचं तोंड समजा आपण समजूया की दक्षिणेकडे आहे. मग आपल्याला माहित आहे की दक्षिणेकडे तोंड. आता दक्षिणेकडे तोंड असेल तर दक्षिण कुठे आपल्याला माहित आहे, म्हणजे यांचं तोंड असं असेल. हे दक्षिणेकडे म्हणजे त्यांची तोंड खाली आहे, दक्षिणेकडे आहेत. आता ह्या बाणाच्या दिशेनं मी त्यांच्या तोंडाच्या दिशा दाखवलेल्या आहेत. जर का तुम्हाला उत्तर दिशेला असल्यानंतर, तोंड उत्तर दिशेला असल्यानंतर डावी आणि उजवी समजली असेल तर बरोबर त्याच्या विरुद्ध बाजू इथं असती. म्हणजे इथं हे जर तोंड त्यांचं दक्षिणेकडे असेल तर मात्र जर आपण इथं मग इकडं जी असते ना ती आता डावी असते आणि इकडं असते ना ती उजवी असते. म्हणजे इथं आपण म्हणू शकतो, जर ह्या एला विचारलं किंवा बी आणि एचंच आपण सीचं नातं बघूया आपण, तर बीला जर विचारलं की बाबा सी तुझ्या कुठं बसलाय, कुठल्या बाजूला बसलाय, तर तो म्हणेल माझ्या डावीकडे बसलाय. म्हणजे हेच आपण सांगू शकतो की सी हा बीच्या, बघा सी हा बीच्या डावीकडे बसलाय. कुठं आहे तो? डावीकडे आहे. का? तर त्यांची तोंड दक्षिणेकडे आहेत. तोंड कोणत्या दिशेला आहेत ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग हेच वाक्य आपण आता समजा आपण सी ला जर विचारलं बी कुठं बसलाय, तर तो सीच्या उजव्या बाजूला बसलाय. तर बी कुठं बसलाय? बी हा सीच्या उजव्या म्हणजेच उजवीकडे आहे किंवा उजव्या बाजूला आहे. लक्षात येतं तुमच्या, म्हणजे दक्षिणेकडे तोंड आणि उत्तरेकडे तोंड हे प्रश्न दिलेलं असतं. किंबहुना प्रश्नामध्ये जर तुम्हाला तोंडाची दिशाच दिली नसेल, केवळ खुल्या जागेमध्ये बसवला असेल, रांगेमध्ये बसवला असेल आणि ज्या वेळेला प्रश्नामध्ये दिशेचा उल्लेख नसतो तेव्हा आपण समजायचं की त्यांची तोंड उत्तर दिशेला आहेत असं गृहीत धरून उदाहरण सोडवायचं. लक्षात घ्या. आणि ज्यावेळेला उल्लेख केलेला असेल मग तो जसा उल्लेख केला असेल तशा पद्धतीनं ती सिटीज अरेंजमेंट होईल. तर अशा पद्धतीनं खुल्या जागेमध्ये ही डावी आणि उजवी अशी लक्षात घ्या, डावी कशी असते आणि उजवी कशी असते, कारण ते कशावरती अवलंबून आहे, ते त्यांची तोंड कोणत्या दिशेला आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. लक्षात घ्या. तर आता तुम्हाला जास्तीत जास्त मी कन्सेप्ट समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याचं आपण व्यवस्थित त्याच्या नोट्सही डिटेल नोट्स मी लिहिलेल्या आहेत की जेणेकरून केवळ तुम्ही नोट्सचं जरी व्यवस्थित त्याचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये सरावाला उदाहरणं दिलेली आहेत, काही उदाहरणं सोडवून दाखवलेली आहेत. अतिशय अत्यल्प फीमध्ये तुम्हाला ह्या पूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स PDF स्वरूपामध्ये आम्ही उपलब्ध केलेले आहेत. ते त्या नोट्समध्ये तुम्हाला सरावासाठी उदाहरणं दिलेली आहेत. जर का त्या नोट्स तुम्ही परचेस केल्या तर तुम्हाला त्यासोबत जवळपास प्रत्येक घटकाचे 25-25चे 4 प्रश्नपत्रिकेचे सेट, म्हणजे तुम्हाला टेस्ट 25-25 प्रश्नाचे, म्हणजे केवळ ह्या एका बैठक व्यवस्था या घटकावरती तुम्हाला 100+ प्रश्न हे सोडवायला तुम्हाला टेस्टच्या रूपाने दिले जातील. आणि त्याचबरोबर नोट्समध्ये तुमचं डिटेल्स सगळं म्हणजे नोट्स वाचल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित त्याचे बेसिक समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे आपण ऑनलाईन बॅच सुरू आहे, ऑफलाईन बॅच सुरू आहे, तर तिथं जे मी घेत असतो वेगवेगळी उदाहरणं घेत असतो, तर जास्तीत जास्त उदाहरणाचा सराव तुमचा करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर तुम्ही जे काही आपले चॅनल आहे ते सबस्क्राईब केलेलंच असेल. तर त्याचबरोबर आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करा, जो तुम्हाला नंबर दिसतो तिच्यातच तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला आणखी त्याची जादा माहिती मिळून जाईल नोट्सच्या संदर्भात किंवा जे काही ऑनलाईन क्लासेस असतील किंवा इतर काही ज्या ॲक्टिव्हिटीज आपण राबवत असतो तर त्यासंबंधी. तर आता तुम्हाला हे खुल्या जागेतले जर काही व्यवस्थित तुमच्या लक्षात आलं असेल बेसिक, तर याच्यावरचं एक उदाहरण आपण पाहूयात, म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर होईल की याची उदाहरणे विचारतात कशी. आलं का लक्षात? तर आता हे उदाहरणं आपण पाहूयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा, प्रश्न तुम्हाला दिसतोय. प्रश्न दिलाय, 6 मित्र
टीव्हीवरील सामना पाहत एका रांगेत बसलेले आहेत. म्हणजे आपल्याला समजलं की 6 मित्र बसलेले आहेत. आता ते टीव्ही पाहतात किंवा आणि काय करतात याच्याशी आपल्याला काही देणे घेणे नाही आहे. फक्त ते एका रांगेमध्ये बसलेले आहेत ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता ते कसे बसलेत त्याचं सर त्यांनी दिलेलं आहे. ए व बी यांच्यामध्ये फक्त सी आहे. ई एका कडेला आहे. डी व बी यांच्यामध्ये कोणीही नाही. एफ कडेला नाही मात्र एच्या त्वरित डाव्या बाजूला आहे. तर सी व डी यांच्यामध्ये कोण बसले आहे आणि तुम्हाला पर्याय दिलेले आहे. म्हणजे या पर्यायामधील आपल्याला त्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सी आणि डीच्या मध्ये कोण बसले हे आपल्याला शोधायचं आहे. लक्षात घ्या, असा प्रश्न सोडवताना पहिल्यांदा त्याची आपल्याला रचना करावी लागेल. म्हणजे एक ढोबळमानानं आकृती आपल्याला काढावी लागेल. आता ही आकृती काढत असताना या ठिकाणी आपल्याला त्यांच्या दिशेचा उल्लेख केला नाही. म्हणजे त्यांच्या तोंडाच्या दिशेबद्दल काय बोललेच नाहीत प्रश्नामध्ये. लक्षात घ्या, पण प्रश्नामध्ये जर त्या तोंडाच्या दिशेबद्दल काय बोललेच नसतील तर मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याच्यामध्ये आपण काय करायचं, त्यांची तोंड उत्तरेकडे आहेत असं गृहीत धरायचं आणि मग आपल्याला ते उदाहरण सोडवायचं आहे की त्या जशी त्यांनी बसवण्याची सिस्टीम प्रश्नामध्ये दिलेली असती त्या सिस्टीमप्रमाणे त्यांना बसवत न्यायचं आहे. आता मी तुम्हाला हा प्रश्न सोडवून दाखवणार आहे. हा नमुन्याचा प्रश्न आहे. एक लीडर म्हणून हा प्रश्न आपण सोडवतोय, पण असे बरेचसेच प्रश्न मी तुम्हाला नोट्समध्ये सोडवून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर सरावाला दिलेले आहेत. त्याचबरोबर जे काही तुम्हाला मटेरियल आम्ही देत असतो तर त्या मटेरियलसोबत तुम्हाला टेस्ट पण दिलेले आहेत. तिथं म्हणजे प्रत्येक घटकाचे भरपूर व्हरायटी प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. अतिशय अत्यल्प फीमध्ये तुम्हाला ह्या नोट्स आम्ही उपलब्ध केलेले आहेत आणि त्यातून तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही त्याचे काही व्हिडिओही तुम्ही बघू शकता. त्याचे व्हिडिओही काही अपलोड करण्याचा जास्तीत जास्त काय असं आहे तर तुम्ही त्या नोट्स परचेस केला तर तुम्ही त्याचं PDF बघू शकता किंवा त्याचं झेरॉक्स काढून तुम्ही त्याचे प्रश्न रेफर करू शकता. तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क साधा. बघूया आता हा प्रश्न आपल्याला कसा सोडवायचा आहे ते. तर आता आपण काय करू, पहिल्यांदा त्यांना बसवण्यासाठी त्यांची जागा फिक्स करू, त्यांच्या खुर्च्या ठेवूया. तर TV पाहत बसल्यात म्हटल्यानंतर काहीतरी खुर्चीवर वगैरे तरी बसले असतील, किमान खुर्चीवर स्टुलावर वगैरे. स्टुलावर आता कोण बसत नाही सोडा, पण त्यांच्या खुर्च्या मांडून घेतो पहा. म्हणजे या ठिकाणी आता हे मित्र आहेत 6 आणि हे एका रांगेत बसलेले आहेत. आपल्याला त्यांच्या तोंडाचा उल्लेख केलेला नाही आहे, म्हणजे ते नक्कीच उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत असं आपण गृहीत धरतोय. तर त्यांच्या मी खुर्च्या मांडतो. म्हणजे एक खुर्ची इथं मांडतोय, ही कडेची खुर्ची असेल, ही ह्या कडेची खुर्ची असेल. दोन्ही कडेला दोघं बसलेली आहेत. एकूण माणसं आहेत किती आपल्याकडे सांगितले त्यांनी 6 मित्र आहेत. आणि म्हणजे ही एक खुर्ची झाली, ही दुसरी खुर्ची झाली, ही तिसरी खुर्ची झाली, ही चौथी खुर्ची झाली, ही 5वी खुर्ची झाली आणि ती 6वी खुर्ची झाली. म्हणजे 6 जणांच्या 6 जागा आपण फायनल केलेल्या आहेत. लक्षात घ्या, सावकाश मी तुम्हाला प्रश्न सोडवून दाखवतोय. हे प्रश्न अगदी व्यवस्थित एकदा तुम्हाला बेसिक समजलं की फटाफट सोडवता येतात, काहीच अडचण येत नाही आहे. तर जर का ह्यांची तोंड आता उत्तरेकडे असतील तर आपल्याला नक्कीच समजलं की ही जी आहे ती आहे उजवी बाजू आणि ही जी आहे ती आहे डावी बाजू. आणि मग आता सांगितलेल्या माहितीप्रमाणे आपण त्यांना बसवत जायचं. आता मला त्यांनी सांगितले की ए व बी यांच्यामध्ये फक्त सी आहे, हे आम्हाला समजलं हो, पण मी सुरुवात कुठून करू. तर लक्षात घ्या, तर त्यांनी सांगितले की ई एका कडेला आहे. ई एका कडेला आहे. आता ई कुठल्या तरी एका कडेला आहे. मग आता मी त्या ईला कडेला बसवतो. म्हणजे कडा माझ्याकडे 2 आहेत, इथं आहे आणि तिथं आहे. जे क्लिअर झाले तिथं त्याला बसवला. म्हणजे आता मी ईला बसवतोय इथं, इथं बसवला मी, कारण त्यांनी सांगितलं होतं ई कडेला आहे. आता यदा कदाचित जर त्या पुढच्या माहितीला तो मॅच नाही झाला तर त्याला उठवायचा आणि त्या कडेला बसवायचा, पण ई कुठल्या तरी कडेला आहे. म्हणजे ईला मी कडेला बसवलेला आहे. एफ कडेला नाही मात्र एच्या त्वरित डाव्या बाजूला आहे असं दिलंय. सी व डी यांच्यामध्ये कोण बसलाय असा प्रश्न विचारलाय. मग आता बघा, आता मी फक्त एक बसवलाय. आता ए व बी यांच्यामध्ये फक्त सी आहे. म्हणजे ए व बीच्या मध्ये फक्त सी आहे. जर मी इथं बीला बसवला, ए व बीच्या मध्ये फक्त सी आहे, तर मग मी समजा इथं एला बसवतो. म्हणजे आता तात्पुरतं तरी माझं फायनल झालं की बाबा ए व बी यांच्यामध्ये सी आहे. मग ए व बीच्या मध्ये मी सीला बसवलेला आहे. या अटीप्रमाणे ई कडेला आहे, ईला मी कडेला बसवलेला आहे. डी व बी यांच्यामध्ये कुणीही नाही. डी व बी यांच्यामध्ये कुणीही नाही. मग बी इथं बसला, यांच्यामध्ये कोण नाही म्हणजे तो त्याच्या शेजारीच असला पाहिजे. म्हणजे तात्पुरता मी डीला तिथं बसवलाय ह्या दिलेल्या माहितीप्रमाणे. डी व बी यांच्यामध्ये कुणीही नाही. एफ कडेला नाही मात्र एच्या त्वरित डाव्या बाजूला आहे. एफ कडेला नाही, एफ कडेला नाही आहे. एफ कडेच्या जागा लॉक झाल्या जातात, पण तो एच्या त्वरित डाव्या बाजूला आहे. मग त्वरित एची त्वरित म्हणजे लागतचा शेजारी, जवळचा शेजारी. म्हणजे एची डावी कुठे आपल्याला माहिती आहे, डावी इकडं आहे आणि उजवी तिकडं आहे. म्हणजे तो जो आहे एफ हा एच्या त्वरित
डाव्या बाजूला आहे, म्हणजे F इथं आहे. म्हणजे आता सगळे आपापल्या ठिकाणी व्यवस्थित बसलेले आहेत. जसं प्रश्नामध्ये माहिती दिली होती त्या पद्धतीने सगळे स्थानापन्न झालेले आहेत. आणि मग विचारलेल्या प्रश्नाकडे बघूया. आपल्याला प्रश्न विचारला आहे C व D यांच्यामध्ये कोण बसला आहे. तर C व D यांच्यामध्ये कोण बसलेला आहे, तर C व D यांच्यामध्ये बसलेला आहे तो B बसलेला आहे. म्हणजे असे प्रश्न फार सोपे असतात. पण प्रत्येक परीक्षेला तुम्ही कुठल्याही पदाची परीक्षा देत असा, जे काय स्पर्धा परीक्षा हा जो सेक्टर आहे प्रशासनामध्ये जाण्यासाठी आपल्याकडे ज्या काही स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात वेगवेगळ्या पदांसाठी, तर त्या कुठल्याही परीक्षेसाठी कुठल्याही पदाची परीक्षा असू द्या, अंकगणित आणि बुद्धिमापन हा अतिशय अनिवार्य असणारा घटक आहे. आणि हा एकमेव घटक असा आहे की जर हा घटक जर तुमचा चांगला असेल, म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमापन हा जो विषय आहे हा जर तुमचा परफेक्ट असेल, तुमच्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट बेसिक संकल्पना तुमच्या क्लिअर कट असतील, तर मात्र इतर विषयसुद्धा तुमच्या पाठोपाठ येणार आहेत आणि तुम्हाला कोणताच विषय अवघड जाणार नाही. आणि जे काही आपलं इच्छित जे काही आपल्याला ध्येय आहे किंवा जे साध्य आपल्याला करायचं आहे की स्पर्धा परीक्षेचा आपण अभ्यास करतोय कशासाठी, तर त्या काहीतरी आपल्याला मिळवायचं आहे, काहीतरी आपल्याला हवं आहे, नाही का. हां, शोधतोय आपण आणि मग त्या रस्त्याने आपण जातोय, तर 100% तुम्ही परत येताना म्हणजे काहीतरी तुमच्या हातामध्ये एक पद असणारच आहे. तसा हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं हा सरावाचा विषय आहे. याचा व्यवस्थित तुम्ही अभ्यास करा. ह्यानं आपला जो काही मेंदू आहे तो जास्त ॲक्टिव्ह होणार आहे, स्ट्रॉंग होणार आहे, त्याचा एक्झरसाइज होणार आहे. कारण हे प्रश्न वेगळ्या पद्धतीनं सोडवता येतात. गणिताचे बुद्धिमापनचे बुद्धीचा खुराक असणारा हा विषय आहे आणि त्यामुळे तेवढ्याच ताकदीनं आणि अतिशय प्रेमानं हा विषय तुम्ही हाताळा. तुम्हाला जर काही त्याच्यामध्ये आणखी शंका असेल, कोणाची काही मानसिक भीती असेल, तर तुम्ही जरूर मला संपर्क साधा आणि तुम्हाला मी त्याच्यामध्ये योग्य ते मार्गदर्शन करेन. माझा आत्तापर्यंतचा जो काही अनुभव आहे या क्षेत्रातला किंवा मुलांच्या साधारण अभ्यासामध्ये काय समस्या येतात, एखाद्या विषयाकडे बघण्याचा विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन काय असतो आणि त्या दृष्टिकोनावर सुद्धा बऱ्याचशाच गोष्टी आपल्या मॅटर करत असतात, ह्या सगळ्या बाबी तिथं येतात. तर आज जो आपण काही व्हिडिओ मी तुमच्यासमोर ठेवला होता हा बैठक व्यवस्थेचा सेकंड पार्टचा व्हिडिओ होता. याच्या पाठीमागेही काही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. संख्या नावाचा जो अंकगणिताचा घटक आहे तर त्याचे जवळपास मी 4-5 व्हिडिओ अपलोड केले होते. अगदी त्याच्यामध्ये बेसिक दिलं होतं, काही उदाहरण तुम्हाला मी सोडून दाखवली होती. बहुतांश मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. याचंच आपली ऑनलाईन एक बॅचही सुरू आहे, ऑफलाईनही बॅचेस सुरू आहेत. तर तुम्ही जरूर संपर्क साधा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तुमचा तो प्रॉब्लेम तुम्ही फक्त आमच्यासमोर मांडा, तुम्हाला तो व्यवस्थित त्याचं सोल्युशन मिळेल. आणि त्याचबरोबर जे काही आम्ही तुमच्यासाठी मटेरियल उपलब्ध केलेलं आहे अतिशय अत्यल्प फीमध्ये, म्हणजे नाममात्र फी म्हटला तरी चालेल, अशामध्ये तुम्हाला ह्या PDF ह्या नोट्स वगैरे वगैरे किंवा जे काही ऑनलाईन बॅच असेल ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला कमीत कमी फीमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुम्ही अधिक माहितीसाठी तुम्ही जो काही नंबर आहे तिथं तुम्ही संपर्क साधा, व्हॉट्सअप करा किंवा आपलं जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. म्हणजे त्याचं तुम्हाला सगळ्या जे काही फॅसिलिटीज आहेत किंवा जे काही डिस्काउंट्स असतात, ज्या काही ऑफर्स असतात ह्या सगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीनं आज या व्हिडिओची आपण सांगता करतोय. पण याच्यामध्ये मी आणखी एक व्हिडिओ तुम्हाला बनवणार आहे की त्याच्यामध्ये मी काही मिक्स करून 1-2-3 प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आपण या घटकावरचे आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे व्हिडिओ पहा, याच्या पाठीमागचा व्हिडिओ पहा. आणि जर काय आपले जे काही मित्रमंडळी असतील, सहकारी असतील, तुम्हाला वाटत असेल की त्यांनी आपल्यासोबत असावं, मिळून मिसळून सगळे आपण यशस्वी होऊयात, असं जर तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुम्ही जरूर शेअर करा. आपलं जे काही ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे जे जास्तीत जास्त व्हिडिओ किंवा आणि काही तुमच्यासाठी आम्ही जे काही प्रोग्राम राबवत असतो तर त्याचा तुम्हाला सर्वप्रथम लाभ मिळून जाईल. तर अशा रीतीनं आज आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.